एका जागी गुंफले होते. स्वच्छंदी शब्द ते जुळता जुळता मागे कविता बनून जात होते. अशाच एका संध्याकाळी स्वच्छंदी शब्दांचे थवे मी एका जागी गुंफले होते आणि जुळता जुळता मागे ते कविता बनून जात होते. फ्रेंड्स, आपल्याही बऱ्याचशा मित्रमैत्रिणींना अशाच कविता करण्याचा छंद असतो. तर असाच कविता करण्याचा छंद असलेली आपली एक मैत्रीण दीक्षा गुरव आज आपल्या स्टुडिओत आली आहे. तर ऐकूया तिनं केलेल्या काही कविता. माझं नाव दीक्षा दत्तात्रय गुरव. ही कविता खरं तर मला सुचली दगडातला देव शोधण्यात. माणसाचं आयुष्य कसं वाया जातं आणि आपण दगडातल्या देवाच्या मागे लागतो त्यावरून. कवितेचं नाव आहे दगडातला देव. दगडाच्या देवळात दगडाची मूर्ती, काय सांगू देवा तुला माणसाची कीर्ती. दगडाचा देव केला ओवाळली आरती, जलमाला आलो जवा माणूस म्हणून. जगाची या रीत देवा पोटात शिकुरी. दगडाचा देव केला माणसाने जवा, तू तरी होतास कुठे सांगणारे देवा. माणसात माणसाला देव का रे सापडेना, दगडाची पूजा तुझी आजवर थांबेना. माणूसच माणसाचा शत्रू झाला आणि म्हणे माझ्यावर देव हा कोपला. दगडाला देवाचा या भार आता सोसेना, माणसाच्या काळजात माणूसपणच घुसेना. देवळाच्या गाभाऱ्यातून एकटक बघतोस, दगडाची पूजा तुझी तरी माणसातच जगतोस. मातीमध्ये सुगंध तुझा आकाशात चांदण्या, देवा तुझा रंग आहे तरी कसा. मेल्यावरती देवा तुझ्या घरी यायचं आहे, कसं आहे रूप तुझं निरखून पाहायचं आहे. कसं आहे रूप तुझं निरखून पाहायचं आहे. गावाकडच्या पार्श्वभूमीवरची ही कविता आहे. एका खेडेगावातल्या बाईला तिच्या मनातल्या भावना व्यक्त करताना तिच्या माहेराची आठवण येत असते आणि त्याच्यावरची ही कविता आहे. कवितेचं नाव आहे आज माझ्या बाई अंगणाची मला लागली यास. आज माझ्या बाई अंगणाची मला लागली यास, चांदण्या रात्रीचा आणि तुळशीचा भास. मातीनं लिपलेल्या भिंतींची वड खास, आज माझ्या बाई अंगणाची मला लागली यास. लिपलेल्या भिंतीतून उभं मिळती येणारी, हातानंच सारवलेल्या जिमिनीचा तुकडा, नाही दिसणार त्यात काळ्या गोऱ्याचा मुखडा. तिथं वलावा मायेचा आणि घास कष्टाचा, तिथं नाही दुजा भाव ऊत आनंदाचा. उंबरठा तिथं नक्षीदार लाकडाचा. चौकटी ग बाई किती किती त्या देखण्या, लक्ष्मीच्या उंबऱ्यात मोरपिसांच्या आखण्या. किती किती गुण गाणं गाऊ बाई आता, माझ्या गावाकडच्या अंगणाची लई मला आस. सारी पाटाची डाव आणि धनधान्याची गरास, आज माझ्या बाई अंगणाची मला लागली यास. चांदण्या रात्रीचा आणि तुळशीचा भास. आज माझ्या बाई अंगणाची मला लागली यास, चांदण्या रात्रीचा आणि तुळशीचा भास. चांदण्या रात्रीचा आणि तुळशीचा भास. तर मित्रांनो, माझी पुढची कविता आहे मनातला चंद्र. कवितेचा आशय असा आहे की ही कविता मला अशा वेळी सुचली की त्या दिवशी कुठलंच काम होत नव्हतं. म्हणजे मनातल्या मनात मी खूप विचार करत होते आणि त्यावेळी मला ही कविता सुचली. कवितेचं नाव आहे मनातला चंद्र. मनाला वाटते आज मनासारखे नाही काही, मनाला वाटते आज मनासारखे नाही काही. मनातल्या चंद्राभोवती मन हे गिरक्या घेत राही. मनाने असे का मनाला छळावे, वाटेतल्या काट्यांची कळ सोसत रुळावे. मनाभोवती सावल्यांची आज गर्दी खूप, कुणालाच कळेना आज मनाचे हे रूप. मनाने मनाला किती मनवावे, कितीदा त्याच अबोल्याला बोलवावे. मनाला वाटते आज मनासारखे नाही काही, मनातल्या चंद्राभोवती मन हे गिरक्या घेत राही. मनाला वाटते मग अबोल्यातच फुलावे, एकट्याच हिंदोळ्यावर एकाकीच झुलावे. मनालाच का कळत नाही
मनाने काय करावे. दिवस सरता चंद्र दिसतो मनाला आकाशी. दिवस सरता चंद्र दिसतो मनाला आकाशी. तरी मनाने मनातल्याच चंद्रा भोवती का फिरावे. तरी मनाने मनातल्याच चंद्रा भोवती का फिरावे. फ्रेंड्स, ही कविता मला सुचली. प्रत्येक मुलीच्या आयुष्यात तिच्या वडिलांचं स्थान खूप मोठं असतं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची खूप मोठी इच्छा असते तिची. या कवितेचं नाव आहे बाबा मला खूप मोठं व्हायचंय. बाबा मला खूप मोठं व्हायचंय. आकाशातल्या घारीसारखं पंख पसरून उडायचंय. बाबा मला खूप मोठं व्हायचंय. आकाशातल्या घारीसारखं पंख पसरून उडायचंय. पुन्हा परत गिरकी घेऊन तुमच्या कुशीत शिरायचंय. संसाराच्या कोड्यात लवकर नाही अडकायचंय. बंधनात बांधूनही मुक्त मला व्हायचंय. परीकथेतल्या परीप्रमाणे उजळून जायचंय. बाबा मला खूप मोठं व्हायचंय. सासुराला जाताना फक्त तुमचं प्रेम बरोबर घ्यायचंय. माझ्या पहिल्या पगारात तुम्हाला खूप काही घेऊन द्यायचंय. तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसणारे हात मला व्हायचंय. माझ्या यशात तुम्हाला खूप सामावून घ्यायचंय. आयुष्य उजळवून टाकणारं असं एक स्वप्न तुमच्यासाठी पाहायचंय. बाबा मला खूप मोठं व्हायचंय. बाबा मला खूप मोठं व्हायचंय. कधी कधी पावसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो आणि तरीही पाऊस येत नाही. अशा वेळी मनातल्या भावना कागदावर उतरवाव्याच लागतात. अशा वेळी सुचलेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे एरे पावसा पावसा. एरे पावसा पावसा नाही आताशा तुझा भरवसा. क्षणभर भास दाखवतोस मेघांचा त्या गडगडाट करतोस. पाना फुलांना आस दाखवतोस. आसुसलेल्या मातीला घास दाखवतोस. रिमझिम रिमझिम चार थेंब तिच्या मनावर बरसवतोस. गंध फक्त कोरड्या मातीचा उडवून तू जातोस. असा का रे हल्ली फसवू पाहतोस. गच्ची आता वाट पाहतीये थेंब तुझे झेलण्यासाठी. माती सुद्धा सज्ज आहे ओझं तुझं पेलण्यासाठी. क्षणात असतोस क्षणात नसतोस. का रे हल्ली बळीराजाच्या आसवात तू बसतोस. एरे पावसा पावसा नाही आताशा तुझा भरवसा. एरे पावसा पावसा नाही आताशा तुझा भरवसा. फ्रेंड्स, ही कविता मला सुचली. प्रेमात पडलेल्या प्रत्येकानं मागे वळून पाहताना काहीतरी आठवावं आणि मनात अशा भावना याव्यात. अशा प्रकारातली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे दोन क्षण. ते दोन क्षण आठवून जरा त्यांना ओंजळीत घेऊन बघ. ते दोन क्षण आठवून जरा त्यांना ओंजळीत घेऊन बघ. हृदयात काहीतरी हालचाल होईल. काहीच नाही झालं तरी निदान डोळ्यांची कडा ओली होईल. उगाचच काहीतरी गमावलंय याची रुखरुख लागून राहील. ढसाढसा तू रडताना बरसणाऱ्या पावसाची आठवण येईल. रिमझिम पावसात उन्हाच्या सोनेरी किरणांची आठवण येईल. ते दोन क्षण आठवून जरा त्यांना ओंजळीत घेऊन बघ. हृदयात काहीतरी हालचाल होईल. हृदयात काहीतरी हालचाल होईल. प्रत्येक माणसाच्या मनात आणि आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असते की तिला हृदयापासून तिची आठवण येत असते. कवितेचं नाव आहे तुझी आठवण येते. आणि मग तुझी आठवण येते. आणि मग तुझी आठवण येते पौर्णिमेच्या रात्री नभातला चांदवा पाहताना. वसंतात बहरलेल्या झाडाचं प्रत्येक पान तरुण झालेलं पाहताना. उन्हातून चालताना माझी सावली माझ्या समोर येताना. आणि मग तुझी आठवण येते दवादवातल्या थेंबा थेंबात तारुण्य सळसळताना. नजरेतले बाण नकळत सुटताना. चंदेरी एक झुला आत अंतरात झुलताना. सूर्यास्ताची सावळी किरणं माझ्या अंगावर नाचताना. आणि मग तुझी आठवण येते उगाचच अवतीभोवती हिरवा वारा भिरभिरताना. गर्द चाफ्याचा वास दरवळताना. फुलाफुलातलं लहान बाळ जागं होऊन वाऱ्यासोबत निरागस हसताना. फक्त तुझीच आठवण येते. फक्त तुझीच आठवण येते. फ्रेंड्स,
प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अशी एखादी गोष्ट असते जी समोरच्याला सांगता येत नाही, ती स्वतःशीच बोलता येते. या पार्श्वभूमीवर ही कविता मला सुचलेली आहे. कवितेचं नाव आहे लपवून जपलेलं पान. लपवून जपलेलं पान होतं लपवून जपलेलं पान होतं पुराशी कवटाळलेलं, कधीच कुणाशी न बोललेलं, अंतर्मनातच फुललेलं, क्षणाक्षणांच्या रंगांनी उधळलेलं, कुणाच्या तरी एकाच छटेवर भाळलेलं, लपवून जपलेलं पान होतं पुराशी कवटाळलेलं, इवल्याशा कवडशात उन्हाच्या उजळलेलं, पावसाच्या चाहुलीनंच फक्त भिजलेलं, कोवळ्याशा वाऱ्यानं एका भुरकन उडून माझ्या हृदयावरती पडलेलं, लपवून जपलेलं पान होतं पुराशी कवटाळलेलं, लपवून जपलेलं पान होतं पुराशी कवटाळलेलं. मित्रांनो, ही कविता मला सुचली. प्रत्येकाच्या मनातला पाऊस हा जरी दिसत नसला तरी त्यातले ढग गडगडत असतात, ते त्याच्या स्वभावातून दिसत असतात. तर या कवितेचं नाव आहे पाऊस मनातला. कधी कधी ढग दाटून येतात मनात, कधी कधी ढग दाटून येतात मनात, पण पाऊस मात्र पडत नाही. घडघडत राहतात एकटेच ढग, पण वीज काही चमकत नाही. कधी सरायचं हे सारं दुखणं, पावसाला का कळत नाही? तो आल्याशिवाय काही मन मोकळं होत नाही. धावायला वाट सापडत नाही, चालायला पाय उचलत नाही, पण हे पावसाला का कळत नाही? माहीत असून सारंच पाऊलीकडे वळत नाही. येऊन एकदा पावसा त्या मातीला पाहून जा, येऊन एकदा पावसा त्या मातीला पाहून जा, निरोप काहीतरी ठेवून जा, पण तू खरा येऊन जा, पण तू खरा येऊन जा. मित्रांनो, ही कविता मला सुचली. कोरड्या ठन्न मातीकडे बघून तिला काय वाटत असेल, तिची आसवं काय म्हणत असतील, या भावनेतून ही सुचलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे आसवांचा पाऊस. किती कोरड्या मातीने टाहो फोडून रडायचे, किती कोरड्या मातीने टाहो फोडून रडायचे, आसवांच्या पाण्याकडे पाऊस मांडून बघायचे. किती झुले झुलू द्यायचे खोल तळीच्या गाभाऱ्यात, किती झुले झुलू द्यायचे खोल तळीच्या गाभाऱ्यात, किती झोका मागे ओढावा उंच झुलण्यासाठी, कितीदा मनाने रडून घ्यायचे पावसात भिजण्यासाठी. किती कोरड्या मातीने टाहो फोडून रडायचे, आसवांच्या पाण्याकडे पाऊस मानून बघायचे, आसवांच्या पाण्याकडे पाऊस मानून बघायचे. मित्रांनो, ही कविता मला सुचली त्यावेळी खूप पाऊस पडत होता आणि मनापासून पाऊस ज्यांना आवडतो त्यांच्या मनातूनही काहीशी अशीच कविता बाहेर येते. कवितेचं नाव आहे तुझा पाऊस. पाऊस तुझा हा आला, मोहरासवे बहरून नव्याने घालून साद गेला. तो पक्षी उंच विहारताना दिसतो मलाही आज, त्या बेधुंद पंखावरचे थेंब बाजूस सारी अलगद. तरीही तो दिवाणा आकाशाचा अन मन माझे दिवाने पावसाचे. चिंब ओल्या रात्री मला बिलगतात येऊन नव्याने, अन कातर वेळा हळूच भेटतात थव्याने. पहाट येते वाट पाहुनी डोळे उघडण्याची, रात्र संपण्याची, अन पाऊस तुझा हा येतो हाकारत अंतरास माझ्या. त्या थेंबात बिंब हे दिसते रोज नव्याने मला. पाऊस तुझा हा येतो अबोलीच्या फुलांचा, चिंब भिजलेल्या झुल्यांचा. पाऊस तुझा हा येतो आठवणींवर कोरलेल्या क्षणांचा, काळ्या ढगांच्या नक्षीचा. पाऊस तुझा हा येतो तुझ्या आणि तिच्या अंतरीचा. पाऊस तुझा हा येतो, पाऊस तुझा हा येतो. कोवळ्या कोवळ्या कळ्या त्या गजऱ्यात बांधलेल्या असताना कविता मला सुचली गजऱ्यातल्या फुलांना पाहून. कवितेचं नाव आहे पाकळ्यांचा बोलबाला. गजऱ्यातल्या कळ्यांच्या पाकळ्यांचा बोलबाला, गजऱ्यातल्या कळ्यांच्या पाकळ्यांचा बोलबाला. उमलण्याआधीच बंधनाच्या गाठींचा कौल आला. पालखीत मिरवणूक त्यांची महालात मोह सारा.
देव्हाऱ्यात पूजा अन बांधलेला देह सारा. संसार त्यांचा सारा सुगंधात संपणारा. गजऱ्यातल्या कळ्यांच्या पाकळ्यांचा बोलबाला. तो गजराच म्हणावा आता बोलक्या कळ्यांचा. तो गजराच म्हणावा आता बोलक्या कळ्यांचा. देह गंधाळलेला त्यांचा मोह मनास झाला. त्या गंधापरीच कळ्यांच्या देहांचा नाश झाला. उमलण्याआधीच बंधनाच्या गाठींचा कौल आला. उमलण्याआधीच बंधनांच्या गाठींचा कौल आला. मित्रांनो, ही कविता मला सुचली. मनातल्या टोचणाऱ्या भावना व्यक्त करू शकत नाही अशा वेळी. या कवितेचं नाव आहे शोध. किती दिवस हे चालत राहणार असे प्रश्न मनाला पडत राहतात. किती दिवस हे चालत राहणार असे प्रश्न मनाला पडत राहतात. कंदिलाच्या प्रकाशातही लख दिव्यांच्या जाणीवा बोचत राहतात. पायाखालची चपला सुद्धा तळपायांना सांगत असते. रोज रोजच्या चालण्यातलं वेगळेपण ती मांडत असते. काहीतरी टोचतं यातल्यात हे तिलाही सांगायचं असतं. पण चप्पल बदलून टोचण्यातली वेदना थांबणार नसते. लख प्रकाशात एकदा घ्यायला लागतो त्या टोचण्याचा बोचण्याचा शोध. नाहीतर किती दिवस हे चालत राहणार असे प्रश्न मनाला पडत राहतात. पण शोध घ्यावाच लागतो. पण शोध घ्यावाच लागतो. मित्रांनो, ही कविता मला सुचली. बाहेर पाऊस पडत होता. सुंदर इंद्रधनुष्य मला दिसत होता आणि अशा वातावरणात ही सुचलेली कविता. कवितेचं नाव आहे मिस कॉल. पाऊस पडून गेलाय, न मागताच सुगंध मातीचा ठेवून गेलाय. पावसाचा सुवास मनात मातीशी काहीतरी बोलू लागलाय. पावसाचा सुवास मनात मातीशी काहीतरी बोलू लागलाय. पण मला एक मिस कॉल येऊन गेलाय. पाऊस पडून गेलाय, वारा शांत झालाय, रस्ता धुवून गेलाय. उंच आकाशात उडणारा एक पक्षी मला खिडकीतून दिसायला लागलाय. पण मला एक मिस कॉल येऊन गेलाय. मातीनेच त्याला एक मेसेज सेंड केलाय. विजांच्या कडकडाटातून त्याने पण रिप्लाय दिलाय. पाऊस संपलाय, आकाश निरभ्र झालंय. सोनेरी किरणांनी ते सुद्धा भरून गेले. पानं, फुलं, वेली आता वाऱ्यावरती डुलतात. पाऊस आता मातीला एक रिप्लाय देऊन गेलाय. पुन्हा येणार तो याचा निरोप ठेवून गेलाय. पाऊस पडून गेलाय, न बागताच सुगंध मातीचा ठेवून गेलाय. पण मला एक मिस कॉल येऊन गेलाय. पण मला एक मिस कॉल येऊन गेलाय. मित्रांनो, ही कविता मला सुचली. एका प्रियसीनं प्रियकराला विचारलेला प्रश्न आहे या कवितेत. कवितेचं नाव आहे कुठवर आहे साथ. कुठवर आहे साथ तुझी सख्या रे सांग मला. कुठवर आहे साथ तुझी सख्या रे सांग मला. कर्द कोवळ्या मनांचीच आता माळ गुंफली एक. हळुवार अर्थ सांगून गेले पावसाचे थेंब अनेक. अल्लड वारा मला सांगतो येऊन आता कानाशी भांडतो. खिडकीत मी बसले होते आकाश तुझे पाहताना. खिडकीत मी बसले होते आकाश तुझे पाहताना. एक थेंब त्या पावसाचा ओघळला गालावर. स्पर्श त्याचा अनोळखी अन बेधुंद ताल होता. पावसाच्या धुंदीतला तो एक रंग होता. पावसाच्या धुंदीतला तो एक रंग होता. फ्रेंड्स, आत्ताच आपण दीक्षा गुरव या आपल्या मैत्रिणीचं कविता वाचन ऐकलं. मित्रांनो, तुम्हीही अशाच काही कविता, कथा, नाटक लिहित असाल तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी आमचा पत्ता आहे युवावाणी, सहाय्यक केंद्र निर्देशक, आकाशवाणी कोल्हापूर केंद्र, सरदार कॉलनी, ताराबाई पार्क, कोल्हापूर. पिन 416003. तेव्हा मित्रांनो, कार्यक्रमात आता वेळ झाली आहे. परत भेटू पुढच्या रविवारी. तेव्हा
पुढार